फायर है मैं। Once more! Once more! Once more! फायर है मैं। मित्रांनो, आजचा तो एकदम कडक आणि जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आपण CapCutचा वापर करून बनवणार आहे आणि CapCut ॲप्लिकेशन आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपेरी पेन प्रो हा ॲप इन्स्टॉल करून त्यातला सिंगापूर जो एपीन आहे ना ते कनेक्ट करून आपल्या CapCutला ओपन करायचं आहे. CapCut ओपन केल्या अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून आपला जो बेटमार्कचा व्हिडिओ आहे ना तो सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचा. हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून याचा जो ऑडिओ आहे ना तो एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा. त्यानंतर या एक्स्ट्रॅक्ट झालेल्या ऑडिओवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे बीट्स ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून आता जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओच्या लास्टपर्यंत बीट्स ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक रिप्लेस ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून आपला जो इमेज आहे ना तो इथे रिप्लेस करायचा आहे. आपला इमेज रिप्लेस केल्यानंतर याला 2 बोटाने असं सेट करून आता आपल्याला जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे ते स्प्लिट्स ऑप्शन यावरती क्लिक करून त्या बीटवरती येऊन स्प्लिट करायचं आपल्या फोटोच्या लेअरला. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत असं स्प्लिट करून तर मित्रांनो इथे 5 सेकंद 20 फ्रेमची बीट आहे ना त्या बीटवरती एक स्प्लिट करून इथे 7 सेकंदची बीट आहे आणि त्या बीटवरती एक स्प्लिट तुम्ही केला असाल. ही जी मधली लेअर आहे ना ही 1.3 सेकंदची या लेअरवरती आपल्याला इथे 0.2 वरती असं स्प्लिट म्हणजे 0.2 सेकंदचं अंतर राहायला पाहिजे असं स्प्लिट मारत जायचं व्हिडिओच्या लास्टपर्यंत. 0.1चं अंतर देखील राहिलं तरी चालेल मित्रांनो. तर आता ते अंतर कसं चेक करायचं तर बघू शकता. आता ही बारकी लेअर याला सिलेक्ट करून इथे बघू शकता इथे 0.2 सेकंद लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे फक्त या लेअरवरतीच असं एवढं अंतर ठेवत जायचं आहे. तर हे केल्यानंतर इझिली हे झाल्यानंतर आता आहे ना व्हिडिओच्या लास्टपर्यंत मी स्प्लिट करून घेतो बीट्स ॲड करून घेतो लगेचच. तर बघू शकता मित्रांनो मी व्हिडिओच्या लास्टपर्यंत करून घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आहे ना पहिले लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्या पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये कॉम्बोमध्ये इथे स्लिप अँड स्लाईड 1 नावाचं ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती यायचं. त्यानंतरनं ॲनिमेशन्समध्ये कॉम्बोमध्ये येऊन इथे आपल्याला स्लिप अँड स्लाईड 2 नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमधला पॉपिंग कँडी नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं. त्या पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमधला इथे बाउन्सी रश नावाचं ॲनिमेशन आहे ते ॲड करून पुढच्या लेअरवरती यायचे. तर आता ही बारकी लेअर आहे मित्रांनो थोडीशी. त्यानंतर ॲनिमेशन्समध्ये जाऊन इथे कॉम्बोमध्ये इथे स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 4 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. इथे सुद्धा 5 सेकंडच्या लेअरवरती सुद्धा तोच ॲड करायचे. 5 सेकंद 10 फ्रेमच्या लेअरवरती सुद्धा तेच आणि 5 सेकंद 15 फ्रेमच्या लेअरवरती सुद्धा तेच. 5 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती सुद्धा स्ट्रेच अँड डिस्टॉर्टच ॲड करायचे. त्यानंतर ना आता 5 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरपासून यापुढे हे जे 0.2चे मी स्प्लिट करायला सांगितले होते ना त्या लेअरवरती त्या सगळ्या बारक्या लेअरवरती ॲनिमेशन्समधला कॉम्बोमधला आपल्याला इथे डायनॅमिक शेक 2 नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर हे सगळे बारक्या लेअर्सवरती तोच ॲनिमेशन ॲड करायचे. 7 सेकंद 10 फ्रेमच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून आपल्याला इथे बेंड झोन नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्या पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोमधला इथे स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना कॉम्बोमध्ये इथे स्लाईड अँड वेव्ह नावाचं ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये कॉम्बोमधला इथे वेव्ह अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये कॉम्बोमध्ये आपल्याला बाउन्सी रश नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 11 सेकंद 10 फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून ते डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. 12 सेकंडच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये कॉम्बोमधला इथे वेव्ह अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. लास्टच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोमध्ये आपल्याला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर नाही आता आपल्याला इफेक्ट्स तयार करायचे आहेत. त्यासाठी स्टार्टिंगला इफेक्ट्सच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर इथे आपल्याला इंट्रो अँड आउट्रोमध्ये यायचे. त्यानंतर हेलो ब्लर नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून
टेकच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला आपली जी 4 सेकंडची बीट आहे ना, त्या बीटपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड आहे ना, ती 20 ठेवून इंटेन्सिटी 100% ठेवायची. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये आपल्याला व्हर्टेक्स डिसॉल्व्ह नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला आहे ना, आपली जी 3 सेकंडची बीट आहे ना, त्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये किंवा ते ग्लोविंग लाईन्समध्ये इथे आपल्याला लाईटनिंग बाउंड नावाचा इफेक्ट बघायला भेटेल. त्याला सिलेक्ट करून त्याला आहे ना, आपली जी 3 सेकंडची बीट आहे ना, त्या बीटपर्यंतच ॲड करायची. 3 सेकंडच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये आपल्याला स्प्लिट स्पेक्ट्रस नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. त्यानंतर ह्यालाच असं डुप्लिकेट करायचं इथनं. त्यानंतर हे डुप्लिकेट केलेल्या लेअरला सिलेक्ट करून रिप्लेसमध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये फ्रॅगमेंट क्लोन नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. जर तुम्हाला इफेक्ट्स सापडत नसतील तर तुम्ही सर्च देखील करू शकता. तिथनं 4 सेकंडच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ते 1 नंबरचा व्हिडिओ इफेक्ट आहे ना, त्यावरती क्लिक करून पार्टीमध्ये शेक नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचं. तिथनं त्यानंतर ॲडजस्टवरनं आपल्याला याची जी म्हणजे त्याची स्पीड 5% आणि इंटेन्सिटी 10% ठेवून ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घेतलं असेल. 4 सेकंडच्या बीटवरती यायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये आपल्याला लाईट डिसॉल्व्ह नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून ह्याला आपल्याला आपली जी पुढची बीट आहे ना, त्या म्हणजे थोडं पुढेपर्यंत 5 सेकंद 20 पीएमच्या बीटपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड ते बघू शकता 50% आहे. ते तसंच ठेवली असेल मित्रांनो, ते ठेवायचे. त्यानंतर आपली आता 5 सेकंद 20 पीएमच्या बीटवरती यायचे. त्यानंतर बॉडी इफेक्ट्समधनं ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ग्लोविंग डबल्स नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या 7 सेकंद 10 पीएमच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर आपल्याला 5 सेकंद 20 पीएमच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर हेलुसिनेशन नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथे फायर व्हॉइस नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला देखील त्या 7 सेकंद 10 पीएमच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. 7 सेकंद 10 पीएमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन पार्टीमध्ये यायचं. त्यानंतर इथे ब्लॅक फ्लॅश 2 नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे. तर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ तो म्हणजे व्हिडिओ थोडंफार बनवून रेडी होईल. तर आता लास्टचं काम राहिलेलं आहे ते म्हणजे वरचे ओव्हरलीज ॲड करायचे. ते मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर इथे ओव्हरलीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीमध्ये जाऊन ही जी वरची आपली PNG आहे ना, ते सिलेक्ट करायची. ही ज्या पोरींचा ॲटिट्यूड दाखवणार ते PNG सिलेक्ट करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ह्याला ॲड करायचे. त्यानंतर आता हे असं म्हणजे सेट करून घ्यायचं आहे कसं म्हणजे एकाच साईजमध्ये ठेवायचं मित्रांनो दोन्हीला. त्यानंतर 7 सेकंद 10 पीएमच्या बीटवरती येऊन इथनंच जी पुढची दुसरी PNG आहे ना, ते त्याला ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचं तिथनं. तर इझिली आपला व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातलं जे एक्सपोर्टचं ऑप्शन याच्यावरती क्लिक केलं की इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंचा जो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे ट्रेंडिंगचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर वरच्या प्लेलिस्टवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ पुढच्या इंटरेस्टिंग होईल. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय श्री राम, जय महाराष्ट्र.